जेव्हा आज त्यांची जी किती चढणारी मागणी असा त्या मागणीप्रमाणे जेव्हा आज त्यांचं त्या आमदार म्हणून त्यांनी आज हळदणीचे आमदार म्हणून विजय झाले म्हणून समजा 10 तारखेला काय निकाल असा त्या निकालात तेव्हा आज ते आशीर्वाद देवा प्राप्त करून ते जे की त्या आत्महत्याकडे असा कुठल्या प्रकारे समाज गैरसमाजाचे सगळे आज दूर करून आज मतदारांचा त्यांना भरघोस पाठिंबा म्हणून चढांचं मतांत ते विजय झाले असतो आशीर्वाद देवा प्राप्त करून घ्या. त्याचप्रमाणे जेव्हा त्यांच्यावर जी ते कार्यकर्ते मंडळी जी काय भोवतात फिरतात त्यांच्या हाताबाहेर संरक्षण करून आणि त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी शब्द टाकतात त्या त्या ठिकाणी त्यांचा शब्द वापरून त्या त्या ठिकाणी त्यांच्या शब्दात मान देऊन त्या ज्या ठिकाणी त्यांच्या शब्दात विश्वास ठेवून आज चढांचं मतदारांना जाऊन आणि ते अधिकाधिक मताधिकांनी विजय झाले असतो आशीर्वाद देवा प्राप्त करून घ्या. आणि या संपूर्ण कांदोळकर त्याचप्रमाणे जेव्हा ह्या संपूर्ण कार्यकर्ते मंडळी त्यांच्या असणारी मागणी मनोकामना मनोरथ परिपूर्ण करा. गाडी घोडातून हिंडा फिरता आतापुढे प्रत्येकाचं संरक्षण करा आणि सर्व अत्यंत आरोग्याकडे प्रत्येकाला सुशेष प्राप्त करून प्रत्येकाला घडे आयुष्य आरोग्य पासून द्या. आणि तुमच्या चरणाजवळ ह्या संपूर्ण कांदोळकर ग्रामस्थ मंडळी मतदार मंडळी त्याचप्रमाणे जेव्हा कार्यकर्ते मंडळी प्रत्येकाची असणारी मागणी मनोकामना मनोरथ परिपूर्ण करा आणि सर्व अत्यंत सांभाळ करा. कल्याण करून बरं पार्वती पते हर हर महादेव. चलो दूर जाओ. फटे सर फटे तुम्ही ಒಳ್ಳೆ जेसन जेसन थोडं दूर फक्त 5 जण 4-5 जण दूर असं काय नाही लोक रावता हांव कितें करूं अशें सर फटे मातशें फाटीत राहा सगळ्यात फाटी आहे तुम्ही सगळ्यात फाटी आहे
संजय ना पुढे तुझ्या ना बाबू रे बाबू आणि बाबू ए बाबू दिगंबर आणि सर्वे सोनिया यो सोनिया यो सर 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 पाठी होत रे नाही पुढे होत चला चला पुढे राहा तर पुढे चला चला राहा होता नाही राहा पुढे त्यात राहा असू असू राहा राहा नाही राहा गाडी वाट सोडा नाल्या बोळा करतो ना इलेक्शन कमिशनर लाईव्ह केला रे आयज हांगासर आमी रवळ गाडी रवळनाथ देवाचें दर्शन घेवन जयदेव वाडो नाशनोला हांगरसून आयज आमी प्रचार कार्याक नाशनोळे पंचायतीच्या प्रचार कार्याक आमी डोर टू डोर विजिटीक हांगासर आमी चालू करता. त्या निमतान वाड्यावेलो पंच बाब सतीश गोयेकर, आमचे बस्तोडा पंच सोनिया साळगांवकर, आदले पंच मेंबर नाशनोळे पंचायतीचे संजना कांबळी, तसोच आदलो पंच आमचो दिगंबर वांयगणकर, आमचे बरे समाज कार्यकर्ते आनी धडाडीचे नाशनोळेन वावुरपी आनी कलाकार म्हटल्यार जाता बरे श्रेश्ठ कलाकार आमचे रमाकांत आडवेकर, बाकीचे सगळे आमचे कार्यकर्ते, तसोच आमचो IPLचो क्रिकेटर बाब मनोज तिवारी आनी सगळे बाकीचे कार्यकर्ते हांची साथ घेवन खरें म्हणशें जाल्यार 2007 जो राजकारणान हांवें प्रवेश केलो तेच ह्या रवळगाडी देवाच्या आशिर्वादान त्या टायमा वयलो आमचो देवस्थानचो अध्यक्ष भाऊ आमचो पांडुरंग साळगांवकर हांचो आशिर्वाद घेवन हांव जो फुडें सरलो. आमची डिफीट जाली 2007 एज अ इंडिपेंडंट म्हणून कांय नजो, पूण थंयसून म्हाजी राजकीय कारकीर्द जी ह्या नाशनोळे गांवसून ह्याच वाड्या वचून ह्याच देवाच्या आशिर्वादानसून ही राजकीय कारकीर्द सुरू जाली ती हांव केन्नाच विसरूंक शकना. आयज आमी हळदणे मतदारसंघान भोंवतना भरघोस असो प्रतिसाद मेळटा. बाकीच्यो अश्यो गोश्टी ज्यो हळदणे पासत आयज मेरेन ज्यो जावंकना ती लोकांची अपेक्षा आहा आमचे कडसून की किरण कांदोळकराक आमी निवडून हाडटले आनी ह्यो गोश्टी करून घेतले. अश्यो जायत्यो आसतल्यो हळदण्यान जे विकास काम म्हणटा ते फुटलेले आहा. फक्त रस्ते केले म्हणून सगळें जाता अशें ना. रस्तो, उदक आनी लायट ही गोंयच्या खाली हळदणकारांचीच न्हू तर गोंयच्या नागरिकांची ही मूलभूत हक्क आसा. आयज म्हाका त्याच दिसा एकलो आमचो कार्यकर्तो सांगतालो, एकलो भुरगो सांगतालो 70,000ची बायक घेतलेली म्हणटा 2 वर्सां पयलीं आपणें मयड्या ते म्हणटा नाशनोळे पावता म्हणसर आयज तेची 10,000 दिवपाक कोण रेडी ना म्हणटा. खुळखुळो जालो म्हणटा आपल्या गाडयेचो. आयज रस्तो करून कितें फायदो काय विचारता तो, आपली गाडी म्हणटा काबार. म्हणजे ही स्थिती ह्या हळदणकारांची जाल्या. आनी ही फक्त गाडये पुरतीच ना, लोकांच्यो कमरो गेल्यो. ह्या मयड्या नाशनोळेच्या सोप्या मेरेन जो रस्त्याची हालत आसली फाटल्या 2 वर्सांक, लोकांच्यो कमरो गेल्यो, लोकांच्यो त्रास जाले, मानसीक शारिरीक त्रास जाले लोकांक. ग्लॅन टिकलो, हळदण्यान विकास करपाक कंप्लीट फेल गेल्लो आहा. तुमकां येणाऱ्या काळान दिसतलें की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते खुद्द किरण कांदोळकराच्या वांगडा हे तुमकां दिसून येतले. आयजूय हेच्या भितरचे हांगासर तुमकां दिसतात जे जनसमुदाय दिसता. आमी एक्चुली 5 लोकांक घेवन आमी जे इलेक्शन कमिशनरान जे घालून दिल्ले आहा तत्वां तेज्या प्रमाणे आमी 5 कार्यकर्ते म्हणटा. पूण लोक वांगडा येता, हांव कांयच करपाक शकना. लोक हे सगळे वांगडा येता. हितून खरें म्हणशाल भारतीय जनता पार्टीचे खुबशे कार्यकर्ते आहात जे फाटले फावटी हांगा BJPक वावुरलेले. हे जायते जाण आहा BJPक खरें म्हणशाल्यार ग्लॅन टिकल्याक खास करून हळदणकार विटलेले आहा. येणाऱ्या काळान जो 14 फेब्रुवारीक जे मतदान जातलें हितून निश्चित 2 फुलांचो आनी किरण कांदोळकराचो विजय करतले. इतलें सांगून हांव देव बरें करूं म्हणटा. किरण कांदोळकरांचा किरण कांदोळकरांचा क्या बोल दिया ना, है ना? दो शब्द क्या 2 शब्द? 2 फुलांच्या में वोट करेंगे बस. हाँ, 2 फुलांच्या काल गोंयची नवी सकाळ. 2 फुलांच्या काल 2 फुलांच्या काल. तिवारी जी, मुझे आपसे एक सवाल पूछना था. गोवा में अभी तक TMC पार्टी को लोग एक्सेप्ट नहीं कर पा रहे, ऐसा क्यों हो रहा है? आपको ऐसा लगता है? ये लोग एक्सेप्ट नहीं कर रहे कि आप नहीं करना चाह रहे? मैं तो नहीं बोल रही, मैं लोगों का बता रही हूँ. देखिए,
मेरा ये 3rd टाइम है यहाँ पे प्रचार के लिए आया हूँ। 3-4 महीने से हम लोग बहुत परिश्रम किए हैं और जहाँ जहाँ हमने डोर विजिट किया है, जिससे भी बातें कर रहे हैं हमने, सब टीएमसी को प्रशंसा कर रही है। ममता बनर्जी को चाहती है वो लोग यहाँ पे। और ममता बनर्जी जिस तरह बीजेपी को वेस्ट बंगाल में हराई है, मैं भी एमएलए रह चुका हूँ वहाँ पे, जिस तरह से हमने लथेरा है उनको, उस तरह इस बार यहाँ से भी उन लोगों को उसी तरह लथेरेंगे। तो यहाँ के लोग हमारे साथ हैं और हमारे किरण भाई के साथ हैं। दिगंबर 1-2 मिनटं दिगंबर ए राव वाचो नका कुठं गेलो रे?